आता प्रोसेस फोलिओ काय डाउनलोड होत नाही आहे, फेल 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 असं दाखवतोय. आपण एकदा प्रयत्न केलेला आहे, एकदा आपण स्टार्टेड वरती क्लिक केलं तो रिस्टार्ट असं म्हणतो आणि डाउनलोड तो फेल असं म्हणतो. आता ते जस्ट डाउनलोड केलेलं आहे पण डाउनलोड होत नाही. आता रिस्टार्ट केलं तरी पण तीच बॉम्ब तो 10 वेळा केलं तरी असं दाखवणार आहे. मग अशा केसमध्ये काय करायचं, वेट करायचं. मी काय करतो, पहिल्यांदा सर्व्हरवर जातो. मी रिमोटली सर्व्हर पण ओपन करून ठेवलेला आहे. हा माझा सर्व्हर आहे. तर सर्व्हरच्या इथं जिथं आपण कंटेंट ठेवलेले तिथं पहिल्यांदा स्पेस आहे का बघा. इथं माझ्याकडे एवढी 3 GB स्पेस आहे. त्यानंतर मी कंटेंट फोल्डर सर्च करत आहे. तिथं कंटेंट फोल्डर हा आहे माझा, इरा फोल्डर आहे कंटेंट. तर त्याच्या आतमध्ये बघा, हे इरा IMV फाईल्स आहे. त्यामध्ये DL नावाचा फोल्डर आहे, त्याच्यामध्ये RC नावाचा फोल्डर आहे. तिथं आपण डेट मॉडिफाईल करूया तर आपल्याला कळेल की इथं आजचं 5 डिसेंबरचं डाउनलोड करायचं त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तो कुठला फोल्डर आहे ते दिसेल आपल्याला. त्याच्यानंतर आतमध्ये जा त्याच्या, तिथे तसंच लेटेस्ट फोल्डर कोणता आहे तर हा फोल्डर आहे. त्या सरळ आपण ओपन करून चेक करूया तो फोल्डर रिकामा आहे. तो फोल्डर डिलीट करून टाकूया आपण. तो फोल्डर डिलीट केला, त्याला आपण रिफ्रेश करू आणि पुन्हा एकदा इथं डाउनलोड करायचा प्रयत्न करूया. इथं आपण रिस्टार्ट करूया. इथं यस केलं. इथं बघा, तो फोल्डर आता डाउनलोड झाला. आता फोल्डर डाउनलोड झाल्यानंतर पुढे काय करायचं हे अपेक्षित नाही सांगणार, तरी पण मी सांगतो. इथं आपण काय केलं, परफॉर्म स्टेटस ऑन केला, नेक्स्ट केलं. साधी की ती फाईल डाउनलोड करणं गरजेचं आहे, पण सध्या तुम्ही सगळे ऑलरेडी MS ऑफिस वापरता, तुम्हाला MS ऑफिस व्यवस्थित जमतं, त्यामुळे अशा केसमध्ये मी काय करतोय, ओळीने काही असाइनमेंट करत चाललेलो आहे आणि ते असाइनमेंट 2019 आहेत आणि ते अपलोड करत चाललोय. तर एखादी असाइनमेंट मागे पुढे झाली तरी चालू शकतं. असाइनमेंट अपलोड करून टाकली तर मी सेव्ह केलेलं आहे. अशा प्रकारे कंटेंट डाउनलोड तर प्रोसेस फुली होत नव्हतं, ते आता सक्सेसफुली झालेलं आहे. धन्यवाद. आता मी दुसरं लॉग इन केलेलं आहे. हे जॉब रिटर्नचं आहे. इथे असा प्रॉब्लेम आहे म्हणून मी इथे लॉग इन करून प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतोय. त्यांचं म्हणणं असं की 16 नंबरच्या सेशनला हा प्रोसेस फुली ओपन होत नाही, हा प्रोसेस फुलीचा त्रास देतो. तर मी प्रोसेस फुलीवरती गेलो, ऑन करायचा प्रयत्न केला. इथं आपण रिस्टार्ट करूया, पाहूया जर डाउनलोड होत असेल तर चांगली गोष्ट आहे, नाही डाउनलोड झालं तर पुन्हा एकदा मी मागायचीच प्रोसेस करणार आहे. पण आता लेटेस्ट फाईल मी डिलीट केलेली असल्यामुळं कदाचित तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला असेल. वी विल सी. मागाशी आपण IT अवेअरनेस पाहिला होता आणि हे आहे जॉब रेडीनेस. ठीक आहे बघा, झालेलं आहे. तर कसं केलं आहे कळावं म्हणून पुन्हा सांगतो की काय केलं. आपण फक्त इरा कंटेंटवरती गेलो. ह्या आता हा जो स्क्रीन तुम्हाला दिसतोय तो सर्व्हरचा आहे. सर्व्हरवरती गेल्यानंतर इथं बघा, कंटेंटच्या फोल्डरच्या आतमध्ये इरा IMP फाईल्स कंटेंट आहेत. त्याच्यामध्ये DL आहे, त्याच्यामध्ये RC आहे, त्यामध्ये लेटेस्ट फाईल बघा 5 तारखेची. मी काय केलं, इथं डेट मॉडिफाय पण लावून घेतलं. तर इथं 5 डिसेंबर दिसतंय आपल्याला. 5 डिसेंबरच्या आतमध्ये त्या फोल्डरच्या आतमध्ये पुन्हा एकदा मी तारीख निवडली तर इथं लेटेस्ट फोल्डर होता तो मी डिलीट करून टाकला. म्हणजे आपल्याला दुसरा फोल्डर ऑटोमॅटिकली तिथे डाउनलोड करायला जागा होईल. जर फोल्डर रिकामा असेल तर त्याच्यामध्ये तो तुम्हाला एरर दाखवत होता, ती एरर आता निघून गेलेली आहे. ओके, धन्यवाद.